सो हेलो डियर स्टुडंट्स, वेलकम टू इम्पल्स बॅच. मुलांना आजच्या सेशनमध्ये आपण MST CET 2021ची क्वेश्चन करतोय फ्रॉम द लेसन बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन अँड प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. स्टार्टिंग विथ क्वेश्चन नंबर 1. अ फेअर कॉइन इज टॉस्ड फॉर फिक्स्ड नंबर ऑफ टाइम्स. ओके, एक कॉइन आहे. ओके, तर तो कॉइन बेसिकली फिक्स्ड नंबर ऑफ टाइम्स टॉस करण्यात आलेला आहे. लेट अस से फॉर एक्झाम्पल n टाइम्स टॉस करण्यात आलेला आहे. If probability of getting 7 heads, probability of getting 7 times heads is equal to probability of getting 9 heads. ओके, हा गिवन डेटा आहे. 7 हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी आणि 9 हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी ही सेम आहे. देन व्हॉट इज प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 2 हेड्स? हा आहे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा क्वेश्चन. ओके, n वेळेस जर का कॉइन टॉस करण्यात आला तर n मधून 7 वेळेस तुम्हाला हेड पाहिजे. ओके, पहिले मी बेसिक हवं तर फॉर्म्युला लिहितोय. प्रोबॅबिलिटी ऑफ आर सक्सेस इज NCR, म्हणजे n ट्रायलमधून r वेळेस सक्सेस हवा आहे आपल्याला. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज P रेस टू पॉवर R. फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी इज Q रेस टू पॉवर डिफरन्स, दॅट इज n मायनस ऑफ R. ठीक आहे. सो 7 हेड्सचा प्रोबॅबिलिटी म्हणजे n मधनं 7 टाइम्स हेड हवे आहेत आपल्याला. सो व्हॉट इज हेड प्रोबॅबिलिटी? हेड प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर दिस 7. ओके, आणि हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी म्हणजे टेल पडण्याचा प्रोबॅबिलिटी इज अगेन हाफ रेस टू पॉवर या दोघांचा डिफरन्स करायला लागतो. ओके, n मायनस ऑफ 7. प्रोबॅबिलिटी ऑफ 9 हेड्स इज इक्वल टू n मधनं 9 वेळेस हेड हवं आहे आपल्याला. हेडची प्रोबॅबिलिटी रेस टू पॉवर 9, हेड न पडण्याची प्रोबॅबिलिटी रेस टू पॉवर डिफरन्स, दॅट इज इक्वल टू n मायनस ऑफ 9. Now see, NC7 is n factorial divided by difference, that is n minus of 7 whole factorial into 7 factorial. आणि हा ना हाफ रेस टू पॉवर ॲडिशन कराल इथे पॉवरचा, तर हाफ रेस टू पॉवर n बनणार आहे तो. NC9 याचा अर्थ n फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स, दॅट इज n मायनस 9 होल फॅक्टोरियल इंटू 9 फॅक्टोरियल इंटू हाफ रेस टू पॉवर 9 कॅन्सल होतो आणि आन्सर बनतो हाफ रेस टू पॉवर n. सो हाफ रेस टू n आणि हाफ रेस टू n इथे कॅन्सल होईल. इवन n फॅक्टोरियल कॅन्सल होईल. आता हे दोघे इक्वल आहे ना, दोघांना चला उलटं कराल. n मायनस 7 होल फॅक्टोरियल. आता n मायनस 7 होल फॅक्टोरियलला मला वाटतं n मायनस 7 इंटू एकनी कमी म्हणजे n मायनस 8 इंटू परत एकनी कमी म्हणजे n मायनस 9 होल फॅक्टोरियल. ओके, इंटू दिस 7 फॅक्टोरियल ॲज इट इज, दॅट इज इक्वल टू n मायनस 9 होल फॅक्टोरियलला n मायनस 9 होल फॅक्टोरियल इंटू हा जो 9 फॅक्टोरियल ना त्याला मी 9 इंटू 8 इंटू 7 फॅक्टोरियल असं लिहू शकतो. सो n मायनस 9 कॅन्सल. आता तुम्ही जर का नोटीस कराल लेफ्ट हँड साईडमध्ये 2 नंबर आहेत आणि राईट हँड साईडमध्ये पण 2 नंबर आहेत. ओके, सो n मायनस 7चं व्हॅल्यू हा 9 बनेल. इथे 2 कन्झिक्युटिव्ह नंबर्स आहेत, इथेही 2 कन्झिक्युटिव्ह नंबर्स आहेत. करेक्ट. सो n मायनस 7 व्हॅल्यू इट शुड बी इक्वल टू 9. मी इथे लिहू n मायनस 7 व्हॅल्यू शुड बी इक्वल टू 9. दॅट मीन्स n इज इक्वल टू 16. म्हणजे कॉइन हा 16 टाइम्स टॉस करण्यात आलेला आहे. आता खरं तर हे डायरेक्टली तुम्ही या दोघांचं ॲडिशन केलं असतं ना तरी तुम्हाला समजलं असतं की कॉइन 16 टाइम्स टॉस करण्यात आलेला आहे. समजला हा पॉईंट? आणि हे ॲप्लिकेबल आहे. जर का क्वेश्चनमध्ये असं असलं असतं की प्रोबॅबिलिटी ऑफ लेट अस से फॉर एक्झाम्पल 9 हेड्स इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ 4 हेड्स, स्टील nचा व्हॅल्यू जो आहे ना तो 9 प्लस 4 दॅट इज 13. हे ॲप्लिकेबल आहे. ठीक आहे. सो n इज इक्वल टू 16. n इज इक्वल टू 16. आता क्वेश्चन विचारतात आपल्याला प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 2 हेड्स. ओके, सो प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 2 हेड्स 16 मधनं 2 वेळेस हेड हवा आहे आपल्याला. सो हेड पडण्याचं प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर दिस 2 आणि हेड न पडण्याचं प्रोबॅबिलिटी इज हाफ आणि या दोघांचा जो डिफरन्स आहे दॅट इज इक्वल टू 14. तर पहा 16C2 इज 16 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 14 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल आणि हा बेस जो आहे ना हाफला हाफ रेस टू पॉवर दोघांचं ॲडिशन दॅट इज इक्वल टू 16. आता वरच्या 16 फॅक्टोरियलला तुम्ही 16 इंटू 15 इंटू 14 फॅक्टोरियल असं लिहू शकता. करेक्ट. सो 2 1
इंटू 8 करा इथं, बरोबर. 15 इंटू 8 कराल, 15 इंटू 8 पहा, 15ला 15 इंटू 8ला 8 आणि 2⁻16 आहे ना, त्याला मी 2⁻3 इंटू 2⁻13 लिहितो. सो दॅट हा 8 आणि 8 कॅन्सल होईल, हा इथला 8 आणि हा 8 कॅन्सल. सो 15 डिवाइड बाय 2⁻13, 15 डिवाइड बाय 2⁻13 हा आपला इथे आन्सर असणार आहे. क्लिअर? ठीक आहे. क्वेश्चन नंबर 2. Two dice are thrown simultaneously. If x denotes number of sixes, then the expectation of x is equal to what? पहिले आपल्याला प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनचा टेबल ड्रॉ करायला लागेल. डाय जर का 2 वेळेस थ्रो करण्यात येत असेल, एक्स डिनोट्स नंबर ऑफ सिक्सेस. 2 वेळेस जर का डाय टाकला तर असं होऊ शकतं की 0 वेळेस 6 आला, म्हणजे 6 आलाच नाहीये. किंवा असं होऊ शकतं की एका डायवरती 6 आलाय, दॅट मीन्स 6 हे एक वेळेस आलेलं आहे फक्त. किंवा असंही होऊ शकतं की 6 हे 2 वेळेस आलाय, म्हणजे दोन्ही डायवरती 6 आलाय. करेक्ट. सो रॅन्डम व्हेरिएबलची जी व्हॅल्यू आहे दॅट इज 0 देन 1 देन 2. मी रिपीट करतोय, 2 डाईस जर का थ्रो करत असाल, ओके, तर 0 वेळेस 6 पॉसिबल आहे, म्हणजे 6 पडलाच नाही आहे. किंवा एक वेळेस 6 ही पॉसिबल आहे, किंवा दोन्हीच्या दोन्ही वेळेस 6 हेही पॉसिबल आहे. चलो सांगा 6ची प्रोबॅबिलिटी. मला वाटतं 0-6 हे इथे या रिजनमध्ये, बरोबर. इथे 6च नाही पडत नाही का, 25 आहे असा काउंट. सो 25 डिवाइड बाय 36, एक 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 बाय 36 आणि 2 6ची प्रोबॅबिलिटी ही 1 डिवाइड बाय 36. करेक्ट. सो ई ऑफ एक्स इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू म्हणजे काय असतो, समेशन ऑफ पी आय एक्स आहे. करेक्ट. पी आय इंटू एक्स आहे 0, पी आय इंटू एक्स आहे दॅट इज 10 बाय 36 प्लस अगेन पी आय इंटू एक्स आहे दॅट इज 2 डिवाइड बाय 36. सो 10 डिवाइड बाय 36 प्लस 1 डिवाइड बाय 2 डिवाइड बाय 36 हा 12 बाय 36 बनतो, विच इज इक्वल टू 1 डिवाइड बाय 3. सो 1/3 आपला इथे आन्सर असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3. ओके, पहा. लेट 2 कार्ड्स आर ड्रॉन ॲट रॅन्डम. ओके, 2 कार्ड्स काढतोय आपण फ्रॉम अ पॅक ऑफ 52 कार्ड्स, म्हणजे 52 कार्ड्समध्ये 2 कार्ड काढतो. लेट एक्स बी दी नंबर ऑफ एसेस ऑप्टेंड, देन द व्हॅल्यू ऑफ ई ऑफ एक्स. एक्सपेक्टेड व्हॅल्यू विचारतात आपल्याला. ठीक आहे, पहा आपण काय करतो. 52 कार्ड्समधनं 2 कार्ड्स काढतो. आता एक्स म्हणजे काय, नंबर ऑफ एसेस, लाईक किती एक्के काढण्यात आलेली आहेत नाही का. 2 कार्ड्स काढले तर 0 एस पण होऊ शकतं, म्हणजे एस आलाच नाहीये. किंवा 1 एस पण होऊ शकतो काय, म्हणजे 2 कार्ड काढल्यानंतर एक एस आणि एक कोणताही दुसरा कार्ड येऊ शकतो, किंवा दोन्ही पण एस एस होऊ शकतात. बरोबर. आता या व्यतिरिक्त तरी एक्सची व्हॅल्यू पॉसिबल नाहीये. 52 कार्ड्समधनं 2 कार्ड जर का काढत असो आपण, 52 कार्ड्समधनं जर का 2 कार्ड्स काढत असो, 0 एस होऊ शकतो, म्हणजे एस आलाच नाही, किंवा 1 एस अँड एक दुसरा कोणता कार्ड होऊ शकतो, किंवा दोन्ही एस होऊ शकतात. यांची आधी मला वाटतं इथे आपण प्रोबॅबिलिटी लिहिली पाहिजे. 0 एस याचा अर्थ, ओके, टोटल 52 कार्ड्समधनं 4 एस असतात आणि बाकी 48 अदर कार्ड्स असतात. 0 एस याचा अर्थ 48 कार्ड्समधनं 2 कार्ड काढतायत तुम्ही, म्हणजे एस निघतच नाहीये. डिवाइड बाय टोटल नंबर ऑफ वेज आर 52 C2. हे समजलं. 0 एसची प्रोबॅबिलिटी म्हणजे फेवरेबल डिवाइड बाय टोटल. सो टोटल नंबर ऑफ वेज ऑफ सिलेक्टिंग 2 कार्ड्स आउट ऑफ 52 कार्ड्स इज 52 C2. करेक्ट. पाहता एक एस म्हणतायत, म्हणजे 4 एसमधनं एक एस काढून टाका तुम्ही, अँड मीन्स इंटू बाकी 48 कार्डमधनं परत एक कार्ड काढा, कारण की टोटल 2 कार्ड्स काढण्याचा टास्क कंप्लीट करायचा ना आपल्याला. डिवाइड बाय डिनॉमिनेटर इज 52 C2. These are total number of ways of selecting 2 cards out of 52 cards. दोन्ही एस याचा अर्थ 4 हे जे 4 एस कार्ड्स आहेत ना, त्यातनं 2 काढून टाका, डिवाइड बाय 52 C2. ओके. तर आता विचारण्यात काय येतं आपल्याला,
एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स विचारतात. ई ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन ऑफ पी आय एक्स आहे. ओके, पी आय इंटू एक्स आहे, प्रोबेबिलिटी इंटू एक्स यांचा प्रोडक्ट. हा तर झिरोच आहे, सोडून द्या. हा प्रोडक्ट किती असणार आहे? 4C1 इंटू 48C1 डिवाइड बाय 52C2 प्लस या दोघांचा प्रोडक्ट 2 इंटू 4C2 डिवाइड बाय 52C2. मला वाटतं हे कॅल्क्युलेशन कराल ना तुम्ही, तर तुमचं काम मला वाटतं होऊन जाईल इथे, नाही का? 4C1 व्हॅल्यू इज 4, 48C1 व्हॅल्यू इज 48 ओनली, होल डिवाइड बाय 52C2 म्हणजे 52 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 50 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल प्लस 2 ला 2, 4C2 मीन्स 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 2 फॅक्टोरियल इंटू अगेन 2 फॅक्टोरियल होल डिवाइड बाय 52C2. ही जी व्हॅल्यू आली तीच व्हॅल्यू इथे कॉपी करायची. ओके, ठीक आहे. पुढे पहा. 48 इंटू 4 इज 192 होल डिवाइड बाय हा जो 52 फॅक्टोरियल आहे ना, त्याला 52 इंटू 51 इंटू 50 फॅक्टोरियल असं मी लिहू शकतो काय? सो 2 1 आणि 2 26. सो 26 इंटू 51 कराल इथे, 26 इंटू 51 प्लस पुढे पहा. आता हे जे कॅल्क्युलेशन आलं होतं ना, सेम कॅल्क्युलेशन इथे येणार ना, 26 इंटू 51 बरोबर. आता वरती हा जो 4 फॅक्टोरियल आहे त्याला आपण 4 इंटू 3 इंटू 2 इंटू 1 लिहूया. सो हे 4 आणि हे 4 कॅन्सल. 6 इंटू 2 इज 12. ठीक आहे. आता या दोघांचं आपल्याला ॲडिशन करायला लागणार आहे. ठीक आहे. 192 प्लस 12 ओके इज 204 डिवाइड बाय 26 इंटू 51. सो इथे 13 करतो, इथे मला वाटतं 102 करतो. काही होऊ शकतं का डिव्हिजन? 17चा टेबल, यस. 51 1 51 2 102 ना. सो आन्सर शुड बी 2 डिवाइड बाय 13. 2 डिवाइड बाय 13, ऑप्शन नंबर सी. डन. पुढे. A fair coin is tossed 100 times, then probability of getting head even number of times is equal to what? याला टाइम लागेल आता. तसं आन्सर तर डायरेक्टली सांगू शकता, हाफ आहे. ओके, बट कन्व्हेन्शनली मी हे एक्सप्लेन करतो. पहा. ओके. अ फेअर कॉइन इज टॉस्ड 100 टाइम्स. एखादा कॉइन जर का 100 वेळेस टॉस करण्यात आला, करेक्ट, देन द प्रोबेबिलिटी ऑफ गेटिंग हेड इवन नंबर ऑफ टाइम्स इज इक्वल टू वॉट, असं क्वेश्चन आहे. प्रोबेबिलिटी ऑफ गेटिंग हेड इवन नंबर ऑफ टाइम्स. ठीक आहे. हेड इवन वेळेस पडला पाहिजे, म्हणजे 0 वेळेस हेड पडला तरीही चालेल, ऑर मीन्स ॲडिशन. 2 वेळेस हेड पडला तरी चालेल, 4 वेळेस हेड पडला तरी चालेल, 6 वेळेस हेड पडला तरीही चालेल, किंवा लाईक 100च्या 100 वेळेस हेड पडला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. ही गोष्ट समजते का? क्लिअर आहे? मी इथे असं लिहितोय पहा. प्रोबेबिलिटी ऑफ 0 हेड याचा अर्थ 100 वेळेस कॉइन टॉस करता ना, त्यातनं 0 वेळेस हेड पडला पाहिजे. हेड पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर दिस 0, आणि हेड न पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर दिस डिफरन्स दॅट इज 100. बायनोमियल डिस्ट्रीब्युशनचा फॉर्म्युला वापरतोय. 2 वेळेस हेड पडला पाहिजे, 100 मधनं 2 वेळेस हेड पडला पाहिजे. हेड पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर 2. हेड न पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर डिफरन्स दॅट इज 98. पुढे 4 वेळेस हेड पडला पाहिजे, सो 100 मधनं 4 टाइम्स हेड पडला पाहिजे. हेड पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर 4. हेड न पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर डिफरन्स दॅट इज इक्वल टू 96 अँड सो ऑन. 100च्या 100 वेळेस हेड पडला पाहिजे, म्हणजे 100 मधनं 100 वेळेस हेड पडला पाहिजे. हेड पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर 100. हेड न पडण्याचा प्रोबेबिलिटी इज हाफ रेस्ट टू पॉवर 0. सो हा आपला ॲक्च्युअल आन्सर. ठीक आहे. आता याच्यामध्ये पहा, हे 2 रेस टू 100 लाईक हाफ रेस टू 100 आहे. इवन हे पण हाफ रेस टू 100च आहे, हे पण हाफ रेस टू 100 आहे, हाफ रेस टू 100 आहे. सो हाफ रेस टू 100 हे आपण कॉमन करूया. ओके, ब्रॅकेटमध्ये 100 C0
प्लस 100C2 प्लस 100C4 प्लस 100C6 अँड शेवटी 100C100. ओके, असा बनतो हा. आता प्रॉपर्टी अशी आहे मुलांनो की याची जी व्हॅल्यू आहे ना ही 2⁻99 असते. मी एक्सप्लेन करतो तुम्हाला हे, लाईक आधी आपण हे आन्सर शोधूया आणि त्याच्यानंतर या प्रॉपर्टीबद्दल आपण डिस्कशन करूया. सांगा परत. 100C0, 100C2, 100C4, 100C6, 100C100. हा 2⁻, हे पहा इथे 100 असेल तर 99 करायचा, इथे 200 असलं असतं तर इथे 199 लिहिलं असतं, 300 असलं असतं तर 299 लिहिलं असतं. एकनी कमी करायचं. हे कसं आलं हे डिस्कस करूया आता आपण. पण तुम्हाला समजलं का वरती 2⁻99 आहे आणि खालती 2⁻100 मीन्स 2 into 2⁻99. सो आन्सर शुड बी हाफ. किती होतं मुलांना आन्सर? हाफ येतो. ठीक आहे. आता जी प्रॉपर्टी आपण अप्लाय केली त्याबद्दल थोडंसं आपण पाहूया. परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये एक आर्टिकल ॲक्च्युली a+b⁻n. a+b⁻n हा काय असतो माहिती का? nc0 प्लस nc1, nc0 प्लस nc1 प्लस nc2 प्लस nc3 अप टू ncn. ओके, हे पहिले असं लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर a⁻n करायचं. n पॉवर आहे ना, a⁻n आणि b⁻0 करा. a⁻n-1 आणि b⁻1 करा. a⁻n-2 आणि b⁻2 करा. a⁻n-3 इंटू b⁻3 करा. a⁻0 आणि b⁻n करा. हा फॉर्म्युला व्हॅलिड आहे. हे व्हेरिफिकेशन हवं तर मी तुम्हाला दाखवतो. a+b⁻2 करतो. सांगा 2c0, ओके, 2c1 अँड देन 2c2 असं लिहिलं पाहिजे पहिलं. a⁻ काय 2 करा, b⁻0 करा. a⁻ एकनी कमी करा, b⁻1 करा. a⁻0 करा, b⁻2 करा. एचा पॉवर पहा ना, एकनी कमी करा. बीचा पॉवर काय एकनी वाढवा. सो गाइज a+b⁻2 हा 2c0, ओके, हा 1 बनतो इंटू a² बनतो, b⁻0 हा 1च बनतो, प्लस 2c1 हा 2 आहे इंटू हे ab आहे, प्लस 2c2 हा 1 बनतो, कॅल्क्युलेशन करून पाहिलं होतं, आणि हा b² आहे. सो a² प्लस ट्वाइस ab प्लस b² इज a+b² असा फॉर्म्युला, ओके, हे बनतो. हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे सर्वांना, पण हा असा बनतो. a+b⁻5, a+b⁻7, a+b⁻10. करेक्ट. सो हे जनरलाइज करतो आपण. a+b⁻n चा फॉर्म्युला आपण डिराईव्ह केला इथे. आता डिराईव्ह केला मीन्स लाईक लिहिला आपण तो. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय करायचं सांगतो. याच्यामध्ये तुम्ही काय करा, a ला आणि b ला दोघांना 1 टाका. a लाही 1 टाका, b लाही 1 टाका. 1 + 1 = 2. सो 2⁻n बनला तो तर. हे पहा, a लाही 1, b लाही 1, a लाही 1, b लाही 1, a लाही 1, b लाही 1, a ला 1, b ला 1. समजलं तुम्हाला हे? मग हे असं केल्यानंतर राहतं कोण? तर nc0 प्लस nc1 प्लस nc2 प्लस nc3 प्लस nc4 अप टू ncn. एवढ्याच गोष्टी राहतात ना फक्त. समजलं तुम्हाला? nc0, nc1, nc2, nc3, nc4 अप टू ncn इज 2⁻n. पहिले आता ही प्रॉपर्टी सर्वजण लक्षात ठेवून घ्याल, नाही का? ही पण बऱ्याच ठिकाणी यूज होऊ शकते. पहा, आणखीन एक छोटा चेंज करतो मी इथे. a च्या जागी मी 1 टाकतो आणि b च्या जागी मी -1 टाकतो. नीट पहा, काय a च्या जागी 1 आणि b च्या जागी -1. सो हा 0 बनला ना. 0⁻n इज 0 ओनली. हे काय 0. समजलं? हे पहा, इथे a च्या जागी 1 टाकला आणि b च्या जागी -1 टाकला, पण -1⁻0 होणार आहे ना. थिंक करा, -1⁻0 1च असतो तो असे. मग हा बनला nc0. ओके. हे पहा, a ला 1 टाकलाय, 1⁻एनिथिंग 1च असतो, आणि b ला आपण -1 टाकलाय, बट -1⁻1 हा -1 असतो. सो इथे -nc1 बनणार आहे. मुलांनो, a ला 1 टाकलाय, 1⁻एनिथिंग इज 1 ओनली, बट दिस इज -1 इथे 2 होता.
जो की परत 1 बनतो. सो 1 इंटू NC2 इज NC2 ओनली. सो तुम्हाला हे समजलं पाहिजे की इव्हन वाले प्लस राहतात, ऑड वाले मायनस राहतात. इव्हन वाला प्लस आणि ऑड वाला मायनस. ओके. आता सर्व ऑड वाले जे आहेत, जे मायनस मध्ये आहेत, ते जर का तिकडे गेले, एका साईडला सर्व ऑड, ओके, आणि एका साईडला सर्व इव्हन. समजलं? एका साईडला ना सर्व ऑड आहेत आणि एका साईडला सर्व इव्हन आहेत. सो इव्हन वाल्यांचं ॲडिशन आणि ऑड वाल्यांचं ॲडिशन हे सेम असतं. सो जर का समजा मी इथे इथे जर का मी असा ग्रुप केला, इव्हन वाले जर का असे लिहिले मी इथे, नाही का, प्लस आणि ऑड वाले पण लिहिले समजा, ओके. आता या दोघांचं जर का ॲडिशन कराल ना, ॲक्च्युली दोघांची पहिले तर दोघांची व्हॅल्यू सेम आहे, बरोबर. मग याच्या जागी मी हेच परत कॉपी करू शकतो, नाही का. हे जे इथे लिहिलं ना, हा आणि हा सेम आहे, हे आत्ताच पाहिलं ना आपण इथे. सो या दोघांच्या ॲडिशनला मी 2 टाइम्स दिस थिंग असं लिहू शकतो. 2 टाइम्स. हा 2 जातो खाली, मग तो 2 वरती गेल्यानंतर 2⁻⁻1 बनतो, आणि मग जाऊन तिथे 2⁻n−1 बनला होता. म्हणजे इथे n असेल तर इथे n-1, म्हणजे इथे 100 असेल तर इथे 99. 100 - 1 इज 99. सो तो तसा आला होता. आय होप समजलं असणार आहे तुम्हाला सर्वांना. तर मी जातो आता पुढे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 5. मीन ऑफ नंबर्स ऑब्टेन ऑन थ्रोइंग अ डाय having written 1 on 3 faces, 2 on 2 faces and 5 on 1 face is equal to what? यार आता काय अजीब डाय. या डायवरती ओके 1 हे 3 फेसेस वरती लिहिलेलं आहे, ओके. 2 हे 2 फेसेस वरती लिहिलं आहे, आणि जो 5 आहे ना, 5 हा एकाच फेसवरती लिहिला फक्त. सो 1 पडण्याची जी प्रॉबिलिटी आहे दॅट इज 3/6, नाही का. 3 ठिकाणी 1 आहे ना, 1 2 3, टोटल फेसेस तर 6 असतात. 2 किती वेळेस लिहिला आहे? 2 2 वेळेस लिहिला आहे, टोटल 6 फेसेस आहेत. आणि 5 किती वेळेस लिहिला आहे? एकच वेळेस लिहिला आहे, बट टोटल फेसेस 6. सो दिस x अँड दिस p ऑफ x. तर तुम्हाला मीन विचारतात, नाही का, मीन ऑफ द नंबर्स ऑब्टेन ऑन द थ्रोइंग डाय हॅव्हिंग रिटन, ओके, पुढे जे काही आहे. सो मीन व्हॅल्यू विचारतात ते आपल्याला. दॅट मीन्स वी नीड टू फाइंड एक्सपेक्टेड व्हॅल्यू अँड दॅट इज इक्वल टू समेशन ऑफ पी आय एक्स आहे, ओके. पी आय इंटू एक्स आहे, प्रोडक्ट करा 3/6. पी आय इंटू एक्स आहे, प्रोडक्ट इज 4/6. पी आय इंटू एक्स आहे इज 5/6. सो डिनॉमिनेटरमध्ये 6च राहतो फक्त. 7 + 5, okay, is 12/6 and that is equal to 2. So answer should be option number B, that is equal to 12. ठीक है, चलो पुढे. Okay. Probability mass function of a random variable x is given by, probability of x success is equal to 1 divided by 32, नाही का. 2⁵ मध्ये 32, आणि याचं डिनोशन ना हे 5cx असतं, बरं, तुमच्या माहिती असतं. दॅट इज 5cx, ओके. अँड इज इक्वल टू 0 अदरवाईज, म्हणजे एक्सची व्हॅल्यू जर का 0 असेल, ओके, तर प्रॉबिलिटी हा आहे. एक्सची व्हॅल्यू 1 असेल तरी हाच प्रॉबिलिटी, एक्सची व्हॅल्यू 2 असेल तरी हाच प्रॉबिलिटी, 3 4 5 साठी सर्वांसाठी प्रॉबिलिटी ही आहे. बट अदर दॅन दीज व्हॅल्यूज, या व्हॅल्यूज सोडून दुसऱ्या व्हॅल्यूजसाठी प्रोबॅबिलिटी ही 0 आहे. ठीक आहे. मी इथे लिहितोय एक्स आणि मी इथे लिहितोय पी ऑफ एक्स. सो एक्सची व्हॅल्यू लिहितोय मी इथे 0 1 2 3 4 आणि त्याच्यानंतर 5. क्लिअर आहे. 0साठी प्रोबॅबिलिटी किती आहे? इथे सरळ सरळ 0 टाकायचं काय. 5c0 डिवाइड बाय 32, ओके. मला वाटतं 5c0 हा 5 बनतो, सॉरी 1 बनतो कॅल्क्युलेशन नंतर. सो 1 डिवाइड बाय 32. 1 साठी प्रोबॅबिलिटी किती आहे? हे पहा 1 टाका ना इथे, दिलं ना. x साठी प्रोबॅबिलिटी अशी आहे, तर मग 1 साठी किती आहे? 5c1 डिवाइड बाय 32.
5C1ची व्हॅल्यू 5 बनते, 5/32. 2साठी प्रोबॅबिलिटी किती आहे, टाका 2. 5C2चा व्हॅल्यू 10 बनतो कॅल्क्युलेशननुसार. 5 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स, दॅट इज 3 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. So 5 factorial is 5, 4, 3, 2, 1 divide by 3 factorial is 3, 2, 1. 2 factorial is 2 into 1. हे cancel आणि even हे पण cancel. So 20 divided by 2 is 10. ओके. सो मुलांनो हे बनलेलं आहे 10. 10 डिवाइड बाय 32. 3 जर का टाकाल इथे तो पण परत 10च बनतो. कॅल्क्युलेशन करून पाहाल. 4 टाकाल तर तो 5 बनतो. आणि जर का 5 टाकाल इथे 5, 5C5 is 1. सो 1 डिवाइड बाय 32 बनतो. समजलं. आता पाहिजेत ऑप्शन्स. एक म्हणतोय की प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन इक्वल टू 2, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 2 किंवा 2 पेक्षा कमी असण्याची प्रोबॅबिलिटी. ओके. आणि एक म्हणतोय प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू 3, म्हणजे रँडम व्हेरिएबल एक्सचा व्हॅल्यू 3 किंवा 3 पेक्षा जास्त असते वेळची प्रोबॅबिलिटी, म्हणजे ही. बरोबर. काय वाटतं तुम्हाला, दोन्ही व्हॅल्यूज मला सेमच वाटतात. पहा ना, 10 आहे, 5 आहे, 1 आहे. 10, 5, 1. सो एक्झॅक्टली मॅच करणार आहे व्हॅल्यू. सो प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेसर दॅन इक्वल टू 2 शुड बी इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू 3. सो 3 किंवा 3 पेक्षा जास्त एक्सची व्हॅल्यू असण्याची प्रोबॅबिलिटी आणि 2 किंवा 2 पेक्षा कमी एक्सची व्हॅल्यू असण्याची प्रोबॅबिलिटी हे एक्झॅक्टली मॅच करतं. सो ऑप्शन नंबर बी हा आपला इथे आन्सर असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7. इफ सम ऑफ मीन अँड व्हेरियन्स, मीन आणि व्हेरियन्स यांचा जो सम आहे फॉर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन ऑफ 5 ट्रायल्स इज 1.8. 5 ट्रायल्स मीन्स n is equal to 5. चलो n च्या जागी 5 टाकून द्या. सो 5 इंटू पी प्लस पी क्यू, ओके, इज इक्वल टू 1.8. ठीक आहे, मला वाटतं 5 इथेच टाकतो असं मी डायरेक्टली. सो 5p प्लस 5pq इज इक्वल टू 1.8. देन द प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस, म्हणजे पीचा व्हॅल्यू विचारतात ते आपल्याला. हे बघा, पीच्या जागी जर का 0.8 टाकलं ना, 0.8 इंटू 5 इज 4. ॲडिशन 1.8 बनू शकते का, नाही. हाच 4 बनला तर हा तर आणखीन ॲड होणार आहे. जर का 0.4 टाकेन मी, 0.4 इंटू 5 इज 2, तर 2 हा 1.8 पेक्षा मोठा झाला. 0.6 टाकला तरी नाही चालत, 0.2 टाकला तर मे बी चालेल. पहा, 0.2 टाकला मी इथे पीच्या जागी, तर 5 इंटू 0.2 इज 1. इथे जर का मी 0.2 टाकला, 0.2, 5 इंटू 0.2 इंटू 0.8, हा बनतो 1 इंटू 0.8 इज 1.8, जो की एक्झॅक्ट मॅच होतोय नाही का. सो द व्हॅल्यू ऑफ पी शुड बी इक्वल टू 0.2. डन. नेक्स्ट, व्हेरियन्स ऑफ प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. आपल्याला व्हेरियन्स शोधायचं आहे. टेबल ड्रॉ करतोय मी इथे. 0, 1, 2, then 9/16, then 3/8, and then 1 divided by 16. Okay, so variance is equal to summation of pixi square minus of summation of pixi whole square. ठीक आहे. पहा आता, pi into xi square is 9/16. pi into xi square is 3/8 plus pi into xi square. xi square म्हणजे 2चा स्क्वेअर 4 इंटू 1/16 इज 4/16. या 3/8 ला मला वाटतं आपण 6/16 लिहून टाकू सरळ सरळ. आता वरती ॲडिशन कराल ना तर तो 19/16 बनतो. 19/16. सो समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर इज 19 डिवाइड बाय 16 मायनस ऑफ समेशन ऑफ पी आय एक्स आयचा होल स्क्वेअर, नाही का. व्हॉट इज पी आय इंटू एक्स आय? 0. पी आय इंटू एक्स आय इज 3/8. पी आय इंटू एक्स आय इज 2/16 म्हणजे 1/8. ओके, ॲडिशन इज 4/8. 4/8 मीन्स 1/2. तर 1/2चा स्क्वेअर इज 1/4. आता 1/4ला मला वाटतं 4/16 लिहू आपण. सो वरती 15 बनतो आणि खालती 16 बनतो. सो आन्सर शुड बी 15/16. 15/16 असा आन्सर का नाही आहे? काही रॉंग केलं का? 15/16. एक मिनिट. समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर मायनस समेशन ऑफ पी आय एक्स आय होल स्क्वेअर. पी आय एक्स आय, एक मिनिट, आपण हवं तर परत एक वेळेस कॅल्क्युलेशन करूया.
हे बघा पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर इज 0. ओके, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर इज 3/8. यार हे रॉंग केलं आपण इथे. पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर हा 0 आहे. पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर इज 3/8. पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर इज 4/16. एक्स आय स्क्वेअर इज 4 इंटू 1/16 इज 4/16. सो याला मी 6/16 लिहू शकतो. सो 10/16 बनेल तो. हा ना, इथे 10/16 आहे तुमच्या माहितीच तो. सो 10/16 मायनस 4/16 मल्टिप्लाय डिवाइड बाय 4 केला मी इथे. सो 10 मायनस 4 इज 6 डिवाइड बाय 16. सो 3 डिवाइड बाय 8. ऑप्शन नंबर बी. डन. क्वेश्चन नंबर 9. A random variable x has the following probability distribution. f of 4 विचारतात ते. f of 4 हे पहा, क्युम्युलेटिव्ह डिस्ट्रीब्युशन फंक्शन ऑफ 4. तुम्हाला माहिती का, आपण एक असा टेबल ड्रॉ करत असतो खालती. इथे ड्रॉ करतो आहोत मी तो. ओके, पहा असा एक टेबल ड्रॉ करतो आपण नाही का खाली. त्याच्यामध्ये काय करतो, इथे झिरोज लिहितो. याच्या खाली या दोघांच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन लिहितो आपण के. या तिघांच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन इज 3k. 3 पर्यंतच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन इज 5k. 4 पर्यंतच्या सर्व प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन इज 8k. 5 पर्यंत सर्व प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन, हे तर ॲडिशन 8k होता, प्लस के स्क्वेअर इज 8k प्लस के स्क्वेअर. बरोबर. 6 पर्यंतचं प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन इज 8k प्लस के स्क्वेअर प्लस 2k स्क्वेअर इज 3k स्क्वेअर. आणि 7 पर्यंतच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन इज पहा 3k स्क्वेअर प्लस 7 स्क्वेअर के स्क्वेअर इज 10k स्क्वेअर प्लस 8k प्लस के इज 9k. माहिती आहे, क्युम्युलेटिव्ह डिस्ट्रीब्युशन फंक्शन बोलतो आपण याला. बरोबर. सो सर्व प्रोबॅबिलिटीचे ॲडिशन लिहित असतो आपण. म्हणजे 4च्या कॉलममध्ये कोण लिहिला पाहिजे माहिती का, 4 पर्यंतच्या प्रोबॅबिलिटीचा ॲडिशन हा इथे लिहिला पाहिजे. सर्वांचं ॲडिशन करून इथे लिहायचं असतं ते. बरं ठीक आहे, 7च्या कॉलममध्ये काय लिहिलं पाहिजे, 7 पर्यंतच्या प्रोबॅबिलिटीजचं ॲडिशन. बरोबर. पण हा ॲडिशन तर 1 बनला पाहिजे ना, म्हणजे 10k स्क्वेअर ओके प्लस 9k इट शुड बी इक्वल टू 1. तुम्हाला हे पहिले समजलं पाहिजे, कारण की सर्व प्रोबॅबिलिटीज ॲडिशन हा 1 बनला पाहिजे, कारण की या व्यतिरिक्त तर काही होणार नाही ना. सो समेशन ऑफ प्रोबॅबिलिटी शुड बी इक्वल टू 1. तर आता इथे पहा, इथून जर का व्हॅल्यू सॉल्व कराल ना, तर 10k स्क्वेअर प्लस 9k मायनस ऑफ 1 इज इक्वल टू 0. सो आतमध्ये जो 9k इथे 9kला 9k. ठीक आहे. तर हा मायनस 10k स्क्वेअर आहे. सो 9kला मी स्प्लिट मारतोय, 10k आणि मायनस के असं स्प्लिट मारतो. सो 10k मायनस के इज 9k आणि यांचं प्रोडक्ट इज मायनस 10k स्क्वेअर. सो फॅक्टर्स पहा, 10k स्क्वेअर प्लस 10k मायनस के मायनस 1 इज इक्वल टू 0. इथून 10k कॉमन, ब्रॅकेटमध्ये के प्लस 1, इथे मायनस 1 कॉमन, ब्रॅकेटमध्ये के प्लस 1 इज इक्वल टू 0. सो फर्स्ट ब्रॅकेट इज 10k मायनस ऑफ 1 अँड सेकंड ब्रॅकेट इज के प्लस 1 अँड दॅट इज इक्वल टू 0. ठीक आहे. सो एक तर 10k मायनस 1 इज इक्वल टू 0 और k प्लस 1 इज इक्वल टू 0. सो व्हॅल्यू ऑफ k इज 1/10 किंवा व्हॅल्यू ऑफ k इज मायनस 1. मायनस 1 नाही घेऊ शकत आपण, बिकॉज केच्या जागी मायनस 1 इथे टाकला ना तुम्ही. ओके, तर 2ची प्रोबॅबिलिटी -2 बनते. प्रोबॅबिलिटी कॅनॉट बी निगेटिव्ह ना. सो द व्हॅल्यू ऑफ के इज 1/10. आपल्याला विचारण्यात काय आलेलं आहे, कॅपिटल एफ ऑफ 4. कॅपिटल एफ ऑफ एक्स म्हणजे एक्स पर्यंतच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन. सो कॅपिटल एफ ऑफ 4 म्हणजे 4 पर्यंतच्या प्रोबॅबिलिटीचा ॲडिशन, जो की ऑलरेडी काढलाय आपण 8k. पण केची व्हॅल्यू 1/10 टाकणार तुम्ही नाही का. सो 8/10. डन. नेक्स्ट सम. किती क्वेश्चन पाहतोय, 2 मिनटं. 15. ठीक आहे, चलो गुड. क्वेश्चन नंबर 10. ओके. पीची व्हॅल्यू आहे, मीनची व्हॅल्यू आहे, व्हेरियन्स विचारतात. हे पहा, मीन म्हणजे NP विच इज इक्वल टू 6. P value is 0.6 and that is equal to 6. So N value is 6 divided by 0.6 and that is equal to 10. आता जर का P हा 0.6 असेल तर Q हा 0.4 असेल.
सो व्हेरियन्स म्हणजे काय, एन पी क्यू. सो एनची व्हॅल्यू किती, 10. पीची व्हॅल्यू किती, पी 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 इज 0.6. क्यूची व्हॅल्यू किती, 0.4. सो 10 इंटू, ओके, या दोघांचं प्रोडक्ट इज 0.24. सो आन्सर इज 2.4. ऑप्शन नंबर डी. डन. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. A lot of 100 bulbs contains 10 defective bulbs. हे बा 100मधनं ना 10 बल्ब डिफेक्टिव्ह आहेत आणि 90 बल्ब्स हे चांगले आहेत. सो डिफेक्टिव्ह असण्याची प्रोबॅबिलिटी, डिफेक्टिव्ह म्हणजे खराब असण्याची प्रोबॅबिलिटी इज 10/100 मीन्स 1/10. ओके, आणि चांगलं असण्याची प्रोबॅबिलिटी इज 9/10. 10मधला एक खराब असेल तर 9 चांगले असतील. सिम्पल. सो 5 bulbs selected at random from this lot, ओके, सेंट टू अ रिटेल स्टोअर. 5 बल्ब सिलेक्ट केलेत आणि ते रिटेल स्टोअरला आपण पाठवलेले आहेत. देन प्रोबॅबिलिटी दॅट स्टोअर विल रिसीव ॲट मोस्ट 1 डिफेक्टिव्ह बल्ब. ॲट मोस्ट 1 डिफेक्टिव्ह बल्ब मीन्स वॉट, मॅक्सिमम एकच डिफेक्टिव्ह आला पाहिजे त्याच्याकडे. म्हणजे 0 डिफेक्टिव्ह येऊ शकतात किंवा म्हणजे ऑर मीन्स ॲडिशन, एक डिफेक्टिव्ह आला तरी चालेल, बट 2 डिफेक्टिव्ह नाही येणार काय. सो फाइंड प्रोबॅबिलिटी दॅट स्टोअर विल रिसीव ॲट मोस्ट 1 डिफेक्टिव्ह बल्ब. म्हणजे मॅक्सिमम एक डिफेक्टिव्ह जाऊ शकतो स्टोअरमध्ये. करेक्ट. म्हणजे एक तर 0 डिफेक्टिव्ह जातील किंवा एक डिफेक्टिव्ह बल्ब जाईल. आता 0 डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी काय असणार आहे सांगा बरं. टोटल किती बल्ब सिलेक्ट केलेत आपण, 5. सो 5मधनं 0 डिफेक्टिव्ह. सो डिफेक्टिव्ह असण्याची प्रोबॅबिलिटी इज 1/10 रेस्ट टू दिस 0. आणि डिफेक्टिव्ह नसण्याची प्रोबॅबिलिटी इज 9/10 रेस्ट टू या दोघांचा जो डिफरन्स आहे दॅट इज इक्वल टू 5. एक डिफेक्टिव्ह असण्याची प्रोबॅबिलिटी, 5 बल्बमधनं एक डिफेक्टिव्ह. ओके, डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी इज 1/10 रेस्ट टू पॉवर दिस 1. आणि डिफेक्टिव्ह नसण्याची इज 9/10 रेस्ट टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 4. क्लिअर आहे. सो 5C0चा जो व्हॅल्यू आहे दॅट इज इक्वल टू 1. 5 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 5 फॅक्टोरियल इंटू 0 फॅक्टोरियल. कॅन्सल होतो, 1 बनतो. ओके, anything raised to 0 is 1 only. So this is 9/10 raised to power 5. 5C1चा व्हॅल्यू बनतो 5. कॅल्क्युलेट करून पहा हवं तर. 5 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 4 फॅक्टोरियल इंटू 1 फॅक्टोरियल. सो 5 फॅक्टोरियलला 5 इंटू 4 फॅक्टोरियल लिहू शकतो. कॅन्सल. सो 5 राहतो फक्त. ओके, सो 5 इंटू हे पहा 10 raised to 1 इंटू 10 raised to 4 इज 10 raised to 5 तर राहणारच आहे खालती असंही. बट वरती मला वाटतं 9 हे पहा मी याला इथे ना 9/10 raised to 4ला 9/10 raised to 4 ॲज इट इज लिहितो आहे आणि एक्स्ट्रा इथे जो 1/10 ना त्याला सेपरेट लिहितो आहे. चलो, सो 9/10 raised to power 4 जर का मी कॉमन करीन तर इथे एक 9/10 एक्स्ट्रा राहणार आहे. सो 9/10 इंटू 9/10 raised to 4 इज 9/10 raised to 5 बनतं. ठीक आहे. सो 9/10 raised to 4 इथे कॉमन केला, सो इथे काय राहणार, 5/10 राहणार. सो 9 + 5 इज 14 डिवाइड बाय 10. सो आपला आन्सर काय बनला पाहिजे, 14 डिवाइड बाय 10 इंटू 9/10 रेस्ट टू पॉवर 4. बाबा हे कॅल्क्युलेशन करायचं राहतं आपल्याला. करूया, काही लोड नाही. आता कॅल्क्युलेशन करते वेळी थोडेसे ऑप्शन्स पहा, किती ॲप्रॉक्सिमेशन करू शकतो. हे ऑप्शन किती जवळजवळ आहेत याच्यावरतून तुम्हाला समजेल. 14 डिवाइड बाय 10 इंटू 9 raised to 4 मीन्स 9 इंटू 9 इंटू 9 इंटू 9 4 वेळेस. 10 raised to 4 मीन्स 10 10 10 10. आता मेन इंटरेस्ट ना आपला फर्स्ट डिजिटमध्ये असला पाहिजे, की सुरुवातीला 3 येणार आहे की 5 येणार आहे की 6 येणार आहे की 9 येणार आहे, याच्यामध्ये इंटरेस्ट असला पाहिजे ॲक्च्युली. पहा मी सांगतो, 9 इंटू 9 इज 81. कारण की असंही खूप ॲक्युरेट कॅल्क्युलेशन करून असं काय मिळणार आहे ना, माहितीच आहे आपल्याला डिवाइड बाय 5 वेळेस 10 आहे. मग हे मल्टिप्लिकेशन करून पण पॉईंट शिफ्ट करून काही ना काही येईल पॉईंटमध्ये. 0.3 येईल किंवा 0.59 येईल किंवा 0.65 येईल, 0.91 येईल. सो माझं इंटेन्शन हा आहे की आपण काय करू माहिती आहे का, की पहिला डिजिट शोधण्याचा ट्राय करू आपण. हे बघा 9 इंटू 9 इज 81, 9 इंटू 9 इज 81. सो दिस 81, दिस 81.
ओके, हा 1-0 कटला तर इथे 8.1 बनतो, 1-0 कटला तर इथे 8.1 बनतो. समजलं? आता 8.1 इंटू 8.1, 8चा स्क्वेअर 64 असतो. मग 8.1चा स्क्वेअर खेर 65 असेल पकडा. खूप काही पुढे तर नसणार ना याच्यापेक्षा. आता हा कॅल्क्युलेशन तुम्ही करा, डिवाइड बाय खालती 1000 करा बरं मल्टिप्लिकेशन. 65 इंटू 14, ठीक आहे, 65 इंटू 14 किती, 84 प्लस 7 इज 84 प्लस 7 91, बरोबर ना? सो 910 समथिंग बनतो तो. हे 3 0 कॅन्सल, इथे पॉईंट 0.91. हा आपला आन्सर असला पाहिजे, ऑप्शन नंबर बी. क्लिअर? ओके, डन. नेक्स्ट सम. अ कॉइन इज टॉस्ड 3 टाइम्स. कॉइन पहा 3 वेळेस टॉस करण्यात आलेला आहे. एक्स डिनोट्स ॲब्सोल्यूट डिफरन्स बिटवीन नंबर ऑफ हेड्स अँड नंबर ऑफ टेल्स. नंबर ऑफ हेड आणि नंबर ऑफ टेल मधला ॲब्सोल्यूट डिफरन्स येतो. खैर, एक्स आणि इथे पी ऑफ एक्स लिहितो. पहिले कॉइन टॉस केल्यानंतर काय काय, 3 कॉइन टॉस केल्यानंतर काय काय पडणार आहे सर्वांना माहिती. हेड हेड हेड, हेड हेड टेल, हेड टेल हेड, हेड टेल टेल, देन टेल टेल टेल, टेल टेल हेड, टेल हेड टेल, टेल हेड हेड, या सर्व गोष्टी पडतील. करेक्ट. सो प्रोबेबिलिटी ऑफ 3 हेड्स सांगा चला. 3 हेड पडण्याची प्रोबेबिलिटी किती? 3 हेड पडण्याची प्रोबेबिलिटी 1/8. प्रोबेबिलिटी ऑफ 2 हेड्स, 2 हेड पडण्याची प्रोबेबिलिटी मुलांनो, 2 हेड पडण्याची प्रोबेबिलिटी. ओके, 2च आहेत का हे? नाही, इथे पण आहे ना. सो 3/8. ठीक आहे. सो दॅट इज इक्वल टू 3/8. सॉरी, विचारलं काय, एकदा पाहू द्या. काय एक्स डिनोट्स ॲब्सोल्यूट डिफरन्स बिटवीन नंबर ऑफ हेड्स अँड नंबर ऑफ टेल्स. नंबर ऑफ हेड आणि नंबर ऑफ टेल मधला डिफरन्स, मला वाटतं डिफरन्स हा -3 होऊ शकतो. नंबर ऑफ हेड 0 आणि नंबर ऑफ टेल्स 3 पॉसिबल आहे ना. डिफरन्स कॅन बी -3. सो डिफरन्स -3 होण्याचा प्रोबेबिलिटी हा एकच वे आहे असं नाही का. सो 1/8 होईल तो. आता पहा, एक हेड पडला आणि 2 वेळेस टेल पडला, पॉसिबल आहे. सो एक्स डिनोट्स ॲब्सोल्यूट डिफरन्स बिटवीन नंबर ऑफ हेड्स अँड नंबर ऑफ टेल्स. आता हा डिफरन्स पहा बरं, नंबर ऑफ हेड आणि नंबर ऑफ टेल मधला डिफरन्स इज -1. सो डिफरन्स -1 होण्याचा प्रोबेबिलिटी म्हणजे एक वेळेस हेड पडला पाहिजे तर मग डिफरन्स -1 होईल. सो एक वेळेस हेड पडणारे 1 2 आणि हे 3 आहेत. सो 3/8. 2 वेळेस हेड पडला आणि 1 वेळेस टेल पडला तर डिफरन्स 1 होईल. 2 वेळेस हेड पडला तर डिफरन्स 1 होईल. 2 वेळेस हेड पडला, ठीक आहे, तर डिफरन्स 1 होईल. आता 2 वेळेस हेड पडण्याचं प्रोबेबिलिटी 3/8. आणि असं येऊ शकतं की 3 वेळेस हेड पडला आणि 0 वेळेस टेल पडला. सो डिफरन्स 3 होण्याची प्रोबेबिलिटी, 3 वेळेस हेड पडला ची प्रोबेबिलिटी इज 1/8. ठीक आहे. तर हा बेसिकली टेबल बनतोय. आता विचारण्यात काय आलेलं आहे पहा, कॉइन इज टॉस 3 टाइम्स. ओके ओके, देन प्रोबेबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 1. यार, डायरेक्ट सांगितलं होतं ना त्यांनी की हे टेबल ड्रॉ करण्याची गरज नव्हती. मी क्वेश्चन न वाचता मी स्वतःच्या मनात असं थिंक करतो की मला मीन शोधायचं, बरोबर, या एक्सच्या व्हॅल्यूचा मीन शोधायचा, असं प्री ॲज्युम केलं होतं मी क्वेश्चन. बट इथे तर सरळ सिंपल आहे. एक्सची व्हॅल्यू 1 असण्याची प्रोबेबिलिटी इज 3/8. ऑप्शन नंबर 3/8. 3/8 इथे नाही आहे, ठीक आहे. सो मे बी त्यांनी असा मिनिंग घेतला असेल इथे की डिफरन्स जो आहे ना, डिफरन्स -1लाही डिफरन्स 1च कन्सिडर करतात. ॲब्सोल्यूट डिफरन्स म्हणजे सिम्पली डिफरन्स, लाईक मायनस आणि प्लस याच्यामध्ये ते काय बोलतात की डिफरन्शिएट नाही करतात. सो डिफरन्स 1 असण्याचा प्रोबेबिलिटी, ओके, इज 3/8 प्लस 3/8 इज 2 इंटू 3/8 अँड दॅट इज इक्वल टू 3/4. ओके, ऑप्शन नंबर बी. क्लिअर आहे सर्वांना? ओके, हे बघ, ॲब्सोल्यूट डिफरन्स मी थोडंसं गुगल करून सांगतो तुम्हाला. डिस्टन्स बिटवीन टू न्यूमेरिकल व्हॅल्यूज रिगार्डिंग वेदर दिस इज पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. म्हणजे फक्त तो गॅप बघायचा. पॉझिटिव्ह निगेटिव्ह मॅटर नाही करत.
सो जे की आपण इथे करत होतो तो थोडासा रॉंग होता. आय होप तुम्हाला आता क्लिअर असेल. ओके, मला पण थोडंसं मी पण कन्फ्युज होतो ॲक्च्युली ते सांगते वेळी. ॲब्सोल्यूट डिफरन्स मीन्स सिम्पली दोन व्हॅल्यूमधला डिफरन्स, मग तो निगेटिव्ह नाही घ्यायचा कधी. ठीक आहे, चलो डन. नेक्स्ट सम, 13 नंबर सम. अ रॅन्डम व्हेरिएबल, ओके, इफ व्हॅल्यू ऑफ मीन अँड व्हेरियन्स आर, मीनचा व्हॅल्यू हा 18 आहे, व्हेरियन्सचा व्हॅल्यू हा 12 आहे. ओके, सो एन पीचा व्हॅल्यू किती 18 ना. यार मी इथे एन पीचा व्हॅल्यू किती 18 डिवाइड करा. सो क्यूचा व्हॅल्यू किती बनला 2 आणि 3, सो 2/3 म्हणजे पीचा व्हॅल्यू किती 1/3. बरं, एन पी किती 18, एनला एन, पी किती आहे 1/3 शोधला आहे ना आत्ता, इज इक्वल टू 18, दॅट मीन्स एन इज इक्वल टू 54. ऑप्शन नंबर किती सी. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट सम. रॅन्डम व्हेरिएबल एक्स हॅज द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन. काय विचारतात पाहूया. फाइंड प्रोबॅबिलिटी दॅट व्हॅल्यू ऑफ एक्स इज इन बिटवीन 2 and 5 including 2 excluding 5. ते म्हणतात की एक्सची व्हॅल्यू 2 और एक्सची व्हॅल्यू 3 और एक्सची व्हॅल्यू 4 असण्याची प्रोबॅबिलिटी विचारतात ते आपल्याला. 5 नको काय, 5 पेक्षा कमी हवं आहे. 2 चालतो. फाइंड प्रोबॅबिलिटी दॅट व्हॅल्यू ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन और इक्वल टू 2 इथे, और इक्वल टू 2. सो म्हणजे 2 चालतो, 3 चालतो, 4 चालतो. बरं, सर्वांच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन शुड बी इक्वल टू 1. सो के प्लस 3k 4k, 9k प्लस 7k, 16k प्लस 9k इज 25k इज इक्वल टू 1. दॅट मीन्स k इज इक्वल टू 1/25. तुम्हाला समजलं ना, सर्व प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन शुड बी इक्वल टू 1. सो व्हॅल्यू ऑफ k इज 1/25. ओके, सो एक्सची व्हॅल्यू 2 असण्याची प्रोबॅबिलिटी मुलांनो 3k आहे. एक्सची व्हॅल्यू 3 असण्याची प्रोबॅबिलिटी ही 5k आहे. एक्सची व्हॅल्यू 4 असण्याची प्रोबॅबिलिटी ही 7k आहे. So this 8k plus 7k is 15k. So 15 k ची व्हॅल्यू 1/25. So 3/5 हा आपला इथे आन्सर बनतो. ओके, सो 3/5, ऑप्शन नंबर बी. डन. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 15. So in a meeting 60% of members favor a proposal and 40% opposes a proposal. Okay, 60% means divide by 100. सो फेवर करण्याचा प्रोबॅबिलिटी 6/10 म्हणजे 3/5. हे फेवर करण्याचा प्रोबॅबिलिटी. ओके, म्हणजे फेवर न करण्याचा प्रोबॅबिलिटी 40%, म्हणजे म्हणजे पहा ना 40/100 इज इक्वल टू 2/5. फेवर करण्याचा 3/5, फेवर न करण्याचा 2/5. व्हॅल्यू ऑफ एक्स इक्वल टू 0 इफ ही अपोज्ड, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 0 असेल जर का अपोज केला, आणि एक्सची व्हॅल्यू 1 असेल जर का फेवर केला तर. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 1 होण्याची प्रोबॅबिलिटी 3/5 आणि एक्सची व्हॅल्यू 0 होण्याची प्रोबॅबिलिटी 2/5. ओके ओके, देन व्हेरियन्स ऑफ एक्स इज इक्वल टू व्हॉट. हे पहा, आपल्याला व्हेरियन्स शोधायचा आहे. ओके, हाऊ टू फाइंड व्हेरियन्स. व्हेरियन्स म्हणजे समेशन ऑफ PI(xi²) मायनस समेशन ऑफ PI(xi) whole square. So this is the formula for variance. So variance is equal to हे पहा, PI into xi². 1 square into 3/5 is 3/5 only. Summation means addition. हे पहा, PI into xi². 0 square 0 into 2/5 is 0 only. Minus हे पहा, PI into xi is 3/5. PI into xi is 0 only. So 3/5 बनलं ना. त्याचा होल स्क्वेअर करायचा आपल्याला इथं. So answer is 3/5 minus 3/5 whole square is 9/25. Now multiply divide by 5 here. So वरती 15 बनतो. 15 minus of 9 divide by 25 which is equal to 6 divide by 25. 6/25 म्हणजे 0.24 असा आपला आन्सर बनतो इथे. ओके ओके गाईज, तर हा होता आपला बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन अँड प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनचा MST CET 2021चा सेशन. ओके.